श्री शिवलीलामृत ग्रंथामधील 5वा अध्याय. हा अध्याय वाचल्याने किंवा श्रवण केल्याने शिवनामाचा महिमा समजतो, प्रदोष व्रताचे फळ मिळते आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात. हा अध्याय रोज वाचल्याने शिवपूजनाचे उत्तम फळ मिळते. शत्रूचे किंवा परचक्र व संकटे टळतात आणि मनाला शांतता लाभते. श्री शिवलीलामृत अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुतांजीवा. बहुत प्रायचित्तांचे निर्धार, शास्त्र वक्ते करीती विचार, परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण, यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचारिता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महदव्यथा, निशेष पळती षण्मासात. 1 संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निर्सोन. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनका. विदर्भ देशीचा भूभुज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरथ पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुदिवस राज्य करीत, परी शिव भजती नाही रत. त्यावरी शाल्व देशींचा नृपनाथ, बळे आला चालूनिया. आणिक त्याचे आप्त, शोणीपाल साह्य झाले बहुत. 7 दिवसपर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा ऐकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत्यू, शत्रू नगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास. एकलीच पायी पळता वनास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरणी, कंटक सरांटे ऋतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युलता फिरत, अवनीवरी वाटत असे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोगर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वने हिंडे महासती, जेवी नैशरायाची दमयंती. की बिल्ली रूपे हैमवती, दुस्तरवनी दैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी, ओळंगती सदैव जियेपासी. इंदुमती नाम जियेसी, ते भूमीवरी लोळत. चहूंकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तोची क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकूनी उठत बसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, अंजुळी भरूनी घेतते पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी, विदारुनी भक्षिली. घोर कर्मांचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगंतध्वा पातली. माता पिता बंधू नाही, तिये लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तीसही, कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून, रूक व्याघ्र भक्षितली की. स्तनी दाटूनी फुटला पान्हा,
नेत्री ढाळीत अश्रू जीवना, बाळ पुढे घेऊन ते ललना, मुख कमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पयफेन धवल, यतिरूप धरुनी पातला. उमे लागीत म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत. भडंगासी परिस होय प्राप्त, तैसे तू जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत, पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाव ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडी एखांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडत हिंडत, एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, तो शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित, तो शांडल्य ऋषी बोलिला. आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दिन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन, उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकालज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृपजाण, प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून, उठिला तैशीच पूजा सोडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरोनी आणिले. त्यांचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे. तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुषी होऊन. अल्पवयात गेला मरोन, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढून नेली, क्रोधे भक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून माता पिता रहित, अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी, अव्यग्र पूजावा इंदुमौळी. पूजन सांडोनी कदाकाळी, सर्वताही न उठावे. भवानीसी बैसवुनी कैलासनाथ, प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवित, वेणू पुरहूत वाजवितसे. अंबुज संभवताल सावरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधु कैटभारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडूनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा, अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परान्हे जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रांसी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशोनी, प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झालिया रजनी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी. गोमये भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान, कर्दळी स्तंभ इशुदंडे करून. मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नानापरी. शुभ वस्त्र नेसावे आपण, शुभगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका,
सव्यभागी अग्नितो वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावर्णी शिवपूजा यथासांग शिवध्यान मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवाचे जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटीचंद्र सुशीतळ सचिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण मग ते एक मने करून राहते झाले एकचक्री 4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै शिवपूजा न द्यावी सर्वथा न द्यावे प्रसाद तीर्था शतब्रह्म हत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य सर्व पापाहुनी पापथोर शिवपूजेचा अपहार असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदीतीरी क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला घरासी आला घेऊन माता संतोषली देखोन म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई थेरू म्हणे सहसाई विभाग न घेई अग्रजा या अवनीतील धन आमुचेही आहे संपूर्ण असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खाणी शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागूनी परदारा नयनी न पहाव्या दर्शने हरती चित्त स्पर्शने बळ वीर्य हरित कौटिल्य दंभ संयुक्त महाअनर्थ कारिणी ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी कोद्रवीण नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती पितापुसे महेशाप्रती हे कन्या अर्पू कोणाते मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा सूत तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोन न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा शिरसिंधुत रोहिणी रमण काय आला कलंक धुवोन तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी 32 लक्षण संयुक्त अजानुबाहू सापशरमंडित विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयां प्रती सांगत तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या आणि कवना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावित भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरिल्या असो तेथे बैसला घेऊन राजपुत्र सुहास्य वदन विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी विधिली ते लावण्य हरिणी मनोज मूर्छना सावरुनी वर्तमान पुसे तयाते शृंगार सहोवरा तुझपासी मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी कवी गुरुहुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवित म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने यावरी म्हणे अंशुमती 3 दिवसा येईन त्या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया ऐसे बोलून ते चातुर्य राशी
वेगे आली पितयापाशी, झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान, शांडिल्य गुरूंचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून, काळ मृत्यू भयापासून, सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन, मातेसी सांगती वर्तमान, येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फळ देते चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी, गंधर्वराज सहपरिवारेसी, सर्व सामग्री घेऊनी आला. दृष्टी देखता जामात, गंधर्व आनंद समृद्धी पोहत, छत्रसेना सुखासन त्वरित, धाडुनी उमा आणविली. यावरी यथासांग लग्न, 4 दिवस पूर्ण, कोणी एक पदार्थ न्यून, पडिला नाही ते धवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, विहिणीच देत गंधर्वराज, लक्षरथ 10 सहस्त्र गज, तेजपुंज 1 लक्ष वाजी, 1 लक्ष दासदासी, अक्षय कोश रत्नराशी, अक्षय भाते देत शक्तीसी, दिव्य चाप बहुसाल, अपार सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत, उमा दोघा पुत्रांसववेत, मान देऊनी बोलविली. सुखासनारूढ अंशुमती, पतीसवे चालली शीघ्रगती, कनकवेत्र पाणी पुढे धावती, वाहनासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दळभार, येऊनी वेढिले विदर्भ नगर, सत्यरथ पितयांचे. नगर दुर्गावरुनी अपार, उल्हाट यंत्राचा होत भडिगार, परिगंधर्वाचे बळ फार, घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण, त्याचे नाम दुर्मर्षण, तो जिताची धरुणी जाण, आपला करुण सोडिला. देशोदेशींचे प्रजाजन, धावती कारभार घेऊन, उत्तम मुहूर्त पाहू, सिंहासनारूढ जाळला. माता उमा बंधो शुचिव्रत, त्या समवेत राज्य करीत, 10 सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून, शतपद्म अर्पिले धन, रत्नाभिषेक करून, अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष शळशोष अवर्षण, आदी व्याधी वैवध्य मरण, दुःख शोक कलहविघ्न, राज्यांतून पळाली. प्रजा भूदेव दायाद, देती रायासी आशीर्वाद, कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत, धर्मगुप्त राज्य करीत, यौवराज्य शुचिव्रता ते देत, पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्त्र वर्षे राज्य करून, सुदत्त पुत्रासी राज्य देऊन, चिंतिता मनी उमाधव चरण, दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाओनी नृपती, माता बंधू समवेत अंशुमती, शिवाविमानी बैसती, करीत स्तुती शिवाची. कैलासपदासी जाऊन, जगदात्मा शिव विलोकून, जय जयकार करून, लोटांगणे घालती. दीनबंधू जगन्नाथ, पतित पावन कृपावंत, हृदयी धरुनी समस्त, अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्तांचे आख्यान, करीती श्रवण पठण, लेखन रक्षण अनुमोदन, तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय, तेथे जाय तेथे विजय, धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निर्सुनी. प्रदोष महिमा अद्भुत, जे आचरती ऐकोनी ग्रंथ, तेथे कैंचे दारिद्र्य मृत्य, सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ, त्याची शिव पाठी राखीत, सदा हिंडे उमाकांत, अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस, पद्मरचना फळे आली पाडास, कुतर्कवादी जे वायस, मुखरोकद्यांस नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपक्षा, श्रीधर वरद सर्वसाक्षा, दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा, न एसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, पंचमोध्याय गोडहा. इति पंचमोध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. मित्रांनो, आता आपण श्रवण केला श्री शिवलीलामृत अध्याय 5. या अध्यायाचा कथासार जर तुम्हाला श्रवण करायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
श्री शिव लीलामृत अध्याय 6. हा अध्याय श्रवण पठण केल्याने भगवान शिवांची कृपा, भक्तवत्सलता आणि संकटामधून टाळण्याची शक्ती मिळते. हा अध्याय नियमित वाचल्याने वैवाहिक सुख लाभते आणि वैधव्य दोष किंवा भीती दूर होते. या अध्यायात राजा चित्रवर्मा आणि कन्या सीमांतिनी यांची कथा वर्णन केलेली आहे. श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भवभय पाश निकृंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्रीच्या माता गंगाधरा, सिंधुरवदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाथ मनरंजना, त्रिपुरहरा, त्रिदोषशमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना अंधक मदना, गजांतका दशक्रतुदलना, दानवदमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटिकांत पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशतवक्रा, शक्ती नव्हेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशम रहित विरक्त पूर्णा, निजभक्त पाश विमोचना, जन्म मरण मोचक जो, जे विषय कामनायुक्त तुझे स्वामी अनन्य भजत, त्यांसी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, सकामासी कामना पुरवून तू निजध्यानी लाविसी मन, ते परमविरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, येच विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र, तेथींचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनकरक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ, त्यांसी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळास उपमी जे वायुसुत, समग भूमीस भार्गव अर्जित, विरोचनात्मज दानाविषयी, शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्तीसी तत्पर, त्यास झाले बहुतपुत्र, पितयातुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पचवदन, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना, उपमे सतीच्या न पुसती, तारकारी जनक शत्रुप्रिया, रुद्रारी शत्रु जनक जाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत आटती हळुवट, ते अपर प्रतिम भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहिण जाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावी तिथे, कलंक रहित रोहिणी धव, तैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्धवे, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10 सहस्र वर्षे कामिनी, राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत, द्विजास धनवस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागिले ते उरवित, नाही ने दिने म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदेयसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. 14वे वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयसी, ऐसे ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत झाला. वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करून, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग, तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर झाली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्य रत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून, कस्तुरी मृग घेती रान, पितयास आवडे प्राणाहून, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखुनी हरिवदन न दाखवित, गमन देखुनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखुनी शंकला करिपती, कुरळ केश देखुनी भ्रमरपंक्ती, रुंजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन,
लज्जित देखोनी जिचे नयन, वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख, शूक पळती पाहता नासिक. बिंब फळे अति सुरेख, लज्जित अधर देखता. पक्वदा बीज, सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत. कूच देखुनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनूचा सुवास अत्यंत, जाय दशयोजन पर्यंत. सूर्यप्रभासम कांती भासत, शशीसम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपासी. त्यांच्या मुखे करोनी, वार्ता ऐके सीमंतिनी. चतुर्दश वर्षी आपणा लागुनी, वैधव्य कथिले ऋषीने. परमसंताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुनी लवलाही, पुसे सद्गद होऊनिया. सौभाग्यवर्ध व्रत, माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिप्ररारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखांचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उबगन धरी मनात, बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रानंद सुजाण, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दंपत्ये पूजिती वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग, न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंवार, शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळिता बहुवस, तेणे अंग होय सुवास. दीप चालविता वंश, वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कार्य आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोशरुद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांगे ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आधी व्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण, गुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर, शिव प्रित्यर्थ करिता वाद्य समग्र. तेणे कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्वांठाई जयलाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पात्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणोनिया सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवसपर्यंत 16 झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रा ऐसा. सहस्र अर्बुदे धन जाया, राये दिधले वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोण न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आंदण दिधले जामाता. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून. दुराशा दुष्कंठ कवन, दग्ध झाले मुळीहुनी. धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तुणांकुर, टवटवीत विरुढले.
असो नैषधपुरींचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडश चिरून, द्विज ओतिले 32. कलंक काढून निशेष, द्विज संधी भरल्या राजस. मुखींचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंध राज तोची वाटे. जलज मुखी जलज कंठ, जलज माला तेज वरिष्ठ. जलज निंब पत्रे करुनी एकवट, ओवाळूनी टाकीती शशीमुखा. असो साडे झालिया पूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन. सकळ वराडी अनुदिन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षुण, जामात राहविला माने करून. किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा, समयोचित करी बहु. कोण एके दिवसी चित्रांगद, सवे घेऊनी सेवकरुंद. धुरंधर सेना अगाध, जात मृगये लागुनी. वनी खेळता श्रमला फार, धर्म आला तप्त शरीर. जाणोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुणनिधान. आवले आवलिती चहूकडून, कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोश बोलत, नौका बुडाली म्हणूनिया. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडित, चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बळवीत, चरणी धावत यमुना तीरी. शिवके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावोनी उठाउठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पर्वत. त्यांचेही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्ण वाचा न लागे पार. स्नुषेते देखोनी श्वशुर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली शिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्व कर्मकी, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परम स्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीचं अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमा माधव उमा माधव, यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला. की पंक्ती भेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष, केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून, ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान, केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवून. की कुरंगी पाडसा विघडविले, की परिव्राजकाप्रती निंदिले. तरी ऐसे विधान गेले, त्याच दोषास तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेओनी, निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळोनी जाती. तेतोनीही शत्रू धरून आणिती, बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत,
न सोडे अत्यादरे करीत, एकादश शत दंपत्य, पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जुनी जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिणी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवास अंगी ज्याचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर. ज्यांचा देखता वदनचंद्र, तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे, पसरले तेथे चौकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रागंध. साष्टांग नमित सद्गद, होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसुत, तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे, निर्मिली इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एकप्रीती, आदिपुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तयाते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करून, विष्णू जेणे निर्मिला. रजांशे केले विरंचीच, तमांशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदनी वर्सन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे. व्यापिली जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन. रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहिण जयाची. अहंकारा ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्वही जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. ज्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकोनी सतेज, परम संतोषला दंडशुकराज. क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते येथे पाहे समस्त. तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्त मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा. जननी जनकांसी वेध माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षाची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नैनी अश्रू आले. माता पित्यांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजवीण कष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालवी नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊनी प्रसन्न, देत अपार वस्तू ते. म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तात्काळ, चित्रांगद वीरतो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी. पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्नमंडित नृपती, चित्रांगद दिसत असे. फणी मस्तकींची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले औतस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटी मेखलेवरी, तेणे हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखोनी तेजाळ, धावतची येती मराळ.
देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. दशदिशा व्यापिल्या सुबद्ध, घ्राणदेवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, भ्रमचक्री पडली विचारमनी. चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचक मंडलू यासी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चिंद्राक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहणकाळी झाकोळती. मग तिये पाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण बोलता. आसुवे नयन भरुनिया चालिले, अश्रुधारा स्रवती खालत्या. लाविल्या पयोधर लिंगास गळत्या, दंतजियेचे बोलता. नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली इचा भ्रतार, बुडाला येथे यमुनाजळी. इची सासू श्वशूर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद्गदित, चित्रानद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुषित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खुण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती वेळोवेळा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन, आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनीसी हाती धरून. कानी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवसत्रय प्रगटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. ही परपुरुष जरी असता, तरी मजका हाती धरता. स्नेह उपजला माझी या चित्ता, परम आप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळोनी उगाळिया सत्य. हे मदनांतक शळा सत्यात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. तितक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करुनी हास्यवदन, निज सदनाप्रती गेली. सख्या बोलती आण वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुख कमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना केली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित, आरूढला सीमंतिनी कांत. निजनगराबाहेर उपवनात, जाऊनिया उतरला. नाग मनुष्य वेश धरून, शत्रुस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन, चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन, लावण्यवती यथार्थ. सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन, माता पितयांसी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनत न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत, उभयंतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडूनी समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण, भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन, सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुनी पितयाचे चरण, शेमलिंगणी मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्यसी रघुनाथ,
चतुर्दश वर्षानंतरे हारपले रत्न सापडले, की जन्मांधासी नेत्र आले, की प्राण जाता पडले मुखामाजी अमृत. करभार घेऊनी अमुप, धावती देशोदेशींचे भूप, पौरजनांचे भार समीप, येऊनी या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण, आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेची पूर्ण पै झाले. माता पितयांसमवेत, चित्रांगद चालिला रे मिरवित, नैषधपूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवक भार, महाद्वारी येता साचार, मात फुटली चौकडे. चार जाऊनी रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात, राव गजब जिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित, रोमांच्या अंगी उभे ठाकत, समाचार आणिला त्याचे आलिंगित, धनवस्त्रे देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ, शर्करा नगरा वाटीत, मंगळ तुरे अद्भुत, वाजो लागली एकसरे. धावले अपार भ्रूसुर, राके कोश दाविले समग्र, आवडे तितुके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणोनी राव उडत नाचत, उपायाने घेऊनी धावत, प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लेववून, जय जयकार करून, मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमन हार चंदन, सौभाग्य लेवविती जाण, त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पीकपात्र पुढे करीती, नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीस पाहावया. माता धावती सद्गदित, सीमंतिनीस हृदयी धरित, माये तुझा सौभाग्य समुद्र, असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरुढला भेदित गगन, तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्षच पूजिले दंपत्य, जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितया समवेत, चित्रांगद नगरा येत, चित्रवर्मा नृपती त्वरित, सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी, धावनी श्वशुरे घातली मिठी, ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवित, पुनः विवाह केला अद्भुत, मग एकांती चित्रांगद नृपनाथ, बोलावित सीमंतिनीसी. पाताळींचे अलंकार अद्भुत, सीमंतिनी लागी लेववित, नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळींचा सुगंध राजनिगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती, नाना वस्तू अपूर्व शिती, श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सीमंतिनी, माये तुझा सौभाग्य दधी उचंबळोनी, भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित, इंद्रसेन नैषधपुरा जात, अवनीचे राजे मिळवणी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यकारभार समर्पुण, तपासी गेला इंद्रसेन, तेथे करुनिया शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जाण, 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज, परमपुण्यश्लोक तेजपुंज, तैसाच चित्रांगद भुभुज, न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, सीमंतिनी चढते करीत, तिची ख्याती अद्भुत, सूत सांगे शौनकादिका. सीमंतिनी आख्यान सुरस, ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस, अंतरला भ्रतार बहुत दिवस, तो भेटेल परतोनी. विगतधवा ऐकती, त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती, शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान, अंतरला पुत्र भेटेल मागुतेन, आयुरारोग्य ऐश्वर्यपूर्ण, होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निर्सोनी जाय, गतधन प्राप्त शत्रू पराजय, श्रवणे पठणे सर्व कार्य, पावे सिद्धी येणेची. सीमंतिनी आख्यान प्रयागपूर्ण, भक्ती माघमासी करिता स्नान, त्रिविध दोष जाती जळोन, शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस, प्राशन करीती सज्जन त्रिदश, निंदक असुर तामस, अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद, अभंग अक्षय अभेद, न चळे ढळे कदाही.
श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, षष्टोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. मित्रांनो, आत्ता आपण श्रवण केला श्री शिवलीलामृत अध्याय 6. या अध्यायाचा जर तुम्हाला कथासार श्रवण करायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.